2 ऑक्टोबरला गांधी जयंतीचा मुख्य कार्यक्रम जुने गोव्यात होता. त्या कार्यक्रमात निमंत्रण पत्रिकेत बाकी सगळ्यांची नावं आहेत. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानाही तुझं नाव नाही आहे, सरपंचांचं नाव आहे. काय नेमकं झालं, कशामुळे? मला काही माहीत नाही काय तो डिपार्टमेंटचा प्रश्न आहे. बघू अजून तसं ह्याच्यावर माझे काही तसं काही कमेंट्स नाही आहे. बघू तसं काय पण तो तुझंच एरिया लागतं, पण तुझे त्याचे नाव त्याचे लोकल झडपी असा आणि अध्यक्ष असा म्हाका अजून काय खबर ना. प्रोटोकॉलने जरी बघितलं तरी तुझं नाव असायला पाहिजे, कारण सरपंचाचं नाव आहे त्या अर्थी जिल्हा परिषद अध्यक्षाचं नाव असायला पाहिजे त्या भागातलं असेल तर ना. कितें मिस्टेक जाला आनी कितें जालां तें तांकां पळोवनी हांव ताजेर कांय कमेंट टार्गेट करत असली ना ना बट आतां कशें तांणी कशें इन्विटेशन सपना कोणाक विचारलां तें तांकां पळोवचें पडटलें. तांकां हांवें कानार घातला, अध्यक्षाच्या कानार घातला. तुवेंच घातला का ना? हय सांगलां. Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.